Hello student, welcome in this video. Today I am going to explain another chapter in the English lesson, that is the Nightingale and the Rose. This lesson is very interesting and very symbolic lesson. In this lesson there is a story of the Nightingale and the Rose, and this lesson is written by Oscar Wilde. Story is very interesting because in this story there is one bird. The name of that bird is Nightingale, and that bird is trying very best for a one red rose for a one boy. एका मुलाला एक रेड रोज हवं असतं आणि ते जे रेड रोज आहे त्याला तिच्या प्रेयसीला द्यायचं असतं आणि त्या प्रेयसीला ते रेड रोज मिळाल्यानंतर ती प्रेयसी त्या मुलावरती प्रेम करणार असते आणि त्याच्यासाठी तिची एक अट असते की त्या मुलानं मला एक रोज आणून द्यावं. परंतु दॅट रोज वॉज व्हेरी, तर ते जे फुलं असतं तर ते मिळायला कसं असतं, खूप इम्पॉसिबल असतं, अशक्य असतं. आणि त्याची जी स्टोरी आहे तर खूप इंटरेस्टिंगली या लेसनमध्ये सांगण्याचा प्रयत्न लेखकांनी केलेला आहे. नाऊ लेट अस सी द स्टोरी द नाईट अँगल अँड द रोज. दिस स्टोरी इज रिटन बाय ऑस्कर विल्डे. Oscar Wilde is a writer and he was born on October 16, 1854 in Dublin. He was playwright, poet writer, as well as he has written different kind of literary genre. तर ते एक नाटककार आहेत, एक कवी पण आहेत आणि आणखीन काही लिटररी जे साहित्य आहे तर तेही त्यांनी लिहिलेलं आहे. तर बघा, FY BComच्या टेक्स्टमध्ये ही स्टोरी आलेली आहे आणि ह्या स्टोरीवरती फर्स्ट सेमिस्टरमध्ये प्रश्न जे आहेत तर ते विचारले जातील. तर बघा, तर प्रश्न आणि ॲन्सर डिस्कस करण्यापूर्वी समरी काय आहे तर इन शॉर्ट आज आपण पाहणार आहोत. तर दिस इज बाय ऑस्कर विल्डे अँड दिस स्टोरी इज पब्लिश्ड इन 1888. 1888 या स्टोरीचं पब्लिकेशन झालेलं आहे. इज अ कलेक्शन ऑफ चिल्ड्रन्स स्टोरी नेम ॲज द हॅपी प्रिन्स अँड द ऑदर टेल्स. म्हणजे एक लेखकाने लिहिलेलं एक स्टोरीचं पुस्तक आहे, चिल्ड्रन्स स्टोरीचं पुस्तक. त्या पुस्तकाचं नाव आहे द हॅपी प्रिन्स अँड द ऑदर टेल्स. आणि ह्या टेक्स्टबुकमधून, ह्या स्टोरी बुकमधून नाईटँगल अँड द रोज ही स्टोरी लेखकांनी घेतलेली आहे. दो इट इज अ चिल्ड्रन्स स्टोरी, इट डील्स विथ द फिलॉसॉफिकल अँड इमोशनल इश्यूज. तर ही जी स्टोरी आहे बघा, दो इट इज अ चिल्ड्रन स्टोरी, लहान मुलांच्यासाठी किंवा मुलांच्या गोष्टीमध्ये ही गोष्ट नमूद केलेली असली तरी सुद्धा दी स्टोरी इज अ फिलॉसॉफिकल, तत्त्वज्ञान जे असतं किंवा इमोशनल इश्यूज, भावनिक ज्या काही गोष्टी असतात तर त्या गोष्टीचं वर्णन या स्टोरीमधून केलेलं आहे. आणि शक्यतो या स्टोरीमध्ये जे मुलं असतात, तुमच्या वयाची मुलं आणि तुमच्या वयाच्या मुलांना जे काही प्रेम असतं किंवा प्रेमासाठी कितीपर्यंत काय आपण केलं पाहिजे, काय आपण केलं नाही पाहिजे, तर याचा एक छान आणि सुंदर मेसेज या समरीमधून तुम्हाला मिळणार आहे. इट इज रिच विथ द वेल्थ ऑफ डीप मिनिंग. डीप मिनिंग म्हणजे अतिशय खोलवर असा अर्थ जो आहे तर प्रेमाच्या बाबतीतला, तो या लेसनमधून तुम्हाला शिकायला भेटणार आहे. इट इज अ फुल ऑफ इनडायरेक्ट कमेंट्स ऑन लाईफ. तर या स्टोरीमधून एक मेसेज जो आहे किंवा एक कमेंट्स जी आहे तर ती तुमच्या जीवनाबद्दलची तीही तुम्हाला भेटणार आहे. त्याच्यासाठी कवींना खूप सगळे फिगर ऑफ स्पीच वापरलेले आहेत. तर फिगर ऑफ स्पीच इज पर्सॉनिफिकेशन, की त्याला आपण चेतना गुणोक्ती असं म्हणतो. सिमिलीज, की त्याला आपण उपमा अलंकार असं म्हणतो. आणि सिम्बॉलिझम म्हणजे रूपक. वेगवेगळ्या अलंकाराचा वापर लेखकांनी या स्टोरीमध्ये केलेला आहे. वेगवेगळ्या अलंकाराचा वापर करून लाईफमध्ये, जीवनामध्ये फिलॉसॉफी, तत्त्वज्ञान आणि इमोशन किती महत्त्वाचं असतं हे लेखकांनी सांगितलंय. इन द स्टोरी ऑस्कर विल्डे रेजेस द मोस्ट कॉमन इश्यूज ऑफ मटेरियालिझम. मटेरियालिझम म्हणजे काय? भौतिक सुख. तर या गोष्टीमधून लेखकांनी आपल्याला भौतिक सुखाचं महत्त्व सांगितलेलं आहे. अँड आयडियालिझम, आणि त्याचबरोबर ती जे काही आदर्शवाद असतो किंवा जे आदर्श आपण कधी असतो तर तेही याच्यातून सांगितलेलं आहे. प्रेझेंट्स द कन्व्हेन्शनल सोसायटी ही लिव्ड इन. तर
लेखक ज्या सोसायटीमध्ये परंपरागत जुन्या अशा सोसायटीमध्ये राहत होते, त्या समाजामधलं असणारं मटेरियलिझम, भौतिक सुख, आयडियलिझम जे काही आदर्श व्यक्तिमत्व असतं, तर ते या स्टोरीतून आपल्याला बघायचे. अ नाइटिंगेल इज अ स्मॉल सॉन्ग बर्ड दॅट इज ऑफन असोसिएटेड विथ लव्ह. इन दिस स्टोरी देअर इज वन लिटिल बर्ड अँड द नेम ऑफ दॅट लिटिल बर्ड इज नाइटिंगेल. दॅट नाइटिंगेल बर्ड इज व्हेरी स्मॉल बर्ड. खूप छोटा असा तो पक्षी आहे अँड इट इज असोसिएटेड विथ त्या स्मॉल नाईट अँगलचं जी तुलना आहे किंवा त्याचा जो संबंध आहे तर तो कशाशी आहे बघा. लव. लव म्हणजे प्रेम. इनोसन्स म्हणजे निष्पापपणा आणि रोमॅन्स म्हणजे सुद्धा काय तर प्रेम. म्हणजे प्रेम करत असताना आपलं जे काही अज्ञान असतं किंवा आपला जो काही निष्पापपणा असतो त्याच्या प्रेमावरती कसा इफेक्ट होतो त्याचं वर्णन खूप सुंदरपणे लेखकाने या लेसनमधून केलेलं आहे. And a course of similar association is on the other hand a flower which comes in many colors including white, pink, yellow and orange. And in that lesson there are the writer has used different kinds of color. Means our life is colorful. आपलं जीवन हे खूप कलरफुल असं आहे. That is why he used four kinds of colors, four kinds of flowers in the lesson, that are white, pink, yellow and orange color. But in the case of Wilde's story, the rose in question is most notably red. There are different kind of colors, पण विल्डे यांच्या हा जो लेसन आहे नाइटिंगेल अँड द स्टोरी, तर या लेसनमध्ये इस्पेशली जे रेड रोज आहे तर त्याचं महत्त्व जे आहे तर ते याच्यामध्ये इन्क्लूड केलेलं आहे, समावेश केलेला आहे. नाऊ लेट अस सी इन द नेक्स्ट पॅरेग्राफ. द स्टोरी ओपन्स विथ द कॅरेक्टर ऑफ अ स्टुडंट. तर बघा स्टोरीची सुरुवात जी असते तर ती कशी होती. दिस इज अ समरी ऑफ द स्टोरी. समरी असल्यामुळे समरी ही नक्कीच इन शॉर्ट असते बघा. जर तुम्ही पूर्ण लेसन पाहिला तर दॅट लेसन इज व्हेरी व्हेरी इंटरेस्टिंग. सगळ्यांनी तो पूर्ण लेसन वाचावा आणि पूर्ण लेसन अनुभवावा. इतका सुंदर हा लेसन आहे. परंतु स्टोरीमध्ये थोडंसं लिमिटेशन असल्यामुळं आपण थोडक्यात स्टोरी बघूयात आणि क्वेश्चन आन्सर जे असतील तर त्या माध्यमातून सुद्धा आपल्याला सगळी स्टोरी ऐकायला भेटेल. द स्टोरी ओपन्स विथ द कॅरेक्टर ऑफ अ स्टुडंट. स्टोरी जेव्हा सुरुवात होते बघा तर त्या स्टोरीची सुरुवात होत असताना एक शालेय विद्यार्थी आहे आणि तो शालेय विद्यार्थी म्हणजे तुमच्यासारख्याच वयाचा जो विद्यार्थी आहे आणि काय होतंय परहॅप्स स्टुडंट ऑफ फिलॉसॉफी. आणि तो जो जसं तुम्ही कॉमर्सचे स्टुडंट आहात इन दॅट विथ दॅट स्टुडंट इज ऑफ फिलॉसॉफी. तो जो विद्यार्थी आहे तर तो फिलॉसॉफीचा तत्वज्ञानाचा अभ्यासक असा आहे. दिस यंग मॅन इज डिस्पेअर बिकॉज देर आर नो रेड रोज इन हिज गार्डन. मग बघा काय होतं की तो जो स्टुडंट आहे त्याच्या गार्डनमध्ये बसलेला असतो अँड दॅट स्टुडंट वॉज टोटली नर्व्हस. ही वॉज डिस्पेअर. तो खूप दुःखी असतो, डिस्पेअर असतो. व्हाय? बिकॉज ही वॉन्ट वन रेड रोज. त्याला काय हवं असतं? एक रेड गुलाबाचं फूल हवं असतं. कशासाठी? तर ते रेड रोज त्याची जी एक प्रेयसी आहे बघा तर ती प्रेयसी त्याला एक रेड रोजची मागणी करते आणि रेड रोज तुम्हाला आणून दिलंस तर मी तुझ्यावर नक्कीच प्रेम करल, तुझ्यासोबत मी गार्डनमध्ये डान्स करल असं ती प्रेयसी त्याला आश्वासन देते. आणि त्याच्यासाठी ह्या मुलाला रेड रोड हवं असतं. बट दॅट वॉज इम्पॉसिबल टू गेट द रेड रोज फॉर दॅट स्टुडंट. परंतु ते रेड रोज त्या मुलाला मिळणं हे कसं असतं इम्पॉसिबल असतं. दॅट इज व्हाय दॅट स्टुडंट वॉज सिटिंग इन द गार्डन. ही वॉज नर्वस अँड ही वॉज क्राईंग फॉर द रेड रोज. ॲट दॅट टाइम व्हॉट हॅपन्स, देअर कम अवर लिटिल नाइटिंगेल. देर एक सुंदर असा छोटासा पक्षी त्या ठिकाणी येतो. दॅट नाइटिंगेल ऑब्झर्व दॅट स्टुडंट अँड ही हिअर्स इज क्राईंग. आणि तो नाइटिंगेल काय करतो त्या मुलाला ऑब्झर्व करतो. त्याचं जे रडणं आहे ते तो पाहतो. बिकॉज दॅट स्टुडंट्स डिस्परेशन, त्या स्टुडंट वॉज व्हेरी नर्वस. आणि तो नाइटिंगेल त्या विद्यार्थ्याला ऑब्झर्व करतोय. शी सीज हिम थ्रू हिज सॉरो अँड सॉबिंग. तो नाइटिंगेल जो पक्षी आहे तो पाहतोय की दॅट स्टुडंट इज व्हेरी अनहॅपी, व्हेरी सॅड अँड ही इज व्हेरी सॉरोफुल. दॅट इज व्हाय द बर्ड सीज ब्युटी अँड व्हॉट शी हॅड बीन सर्चिंग फॉर शी फेल इन लव्ह विथ हिम. And that is why that nightingale decided to search a red rose for the purpose of that student. आणि म्हणून तो नाइटिंगेल पक्षी काय करतो फॉर द पर्पज ऑफ दॅट स्टुडंट. त्या विद्यार्थ्याच्या खातीर त्या विद्यार्थ्याचं दुःख दूर व्हावं म्हणून हा नाइटिंगेल पक्षी आता एक रेड रोज मिळवण्याच्या शोधामध्ये तो निघणार आहे.
टेक्स्ट बुकमध्ये खूप खूप सुंदर वर्णन त्याचं केलेलं आहे, परंतु समरीमध्ये छोटंसंच वर्णन आहे. नेक्स्ट, इट इज रिव्हील्ड व्हाय द स्टुडंट इज सच सॉरो फॉर अ फ्लॉवर इफ ही ब्रिंग्स अ रेड रोज टू द प्रिन्सेस बॉल द नेक्स्ट नाईट. आणि मग दॅट्स Nightingale thinks that this is a very small things. Red rose is a very small things. ही खूप छोटीशी गोष्ट आहे आणि इतक्या छोट्याशा गोष्टीसाठी त्या मुलानं दुःखी होणं, ही गोष्ट नाईटँगलला बिलकुल आवडलेली नाहीये. तर नाईटँगल काय म्हणते, थिंक करते, स्टुडंट इज इन सच अ सॉरो फॉर अ फ्लॉवर इफ ही ब्रिंग्स द रेड रोज टू द प्रिन्सेस बाल द नेक्स्ट नाईट अँड गिव्स इट टू द लव्ह ऑफ हिज लाईफ. आणि मग नाईटँगल विचार करतं की आपण जर ह्या मुलाला एक रेड रोज जर आणून दिलं, रेड रोज जर त्याला आपण मिळवून दिलं, तर तो त्याच्या प्रिन्सेस सोबत, तो त्याच्या प्रेयसी सोबत काय करणार आहे, गार्डनमध्ये तो डान्स करेल अँड दॅट बॉय विल बिकम हॅपी अँड व्हेरी हॅपी. तो मुलगा जो आहे तर खूप आनंदी होईल, असं तो नाईटँगल काय करतोय, थिंक करतोय. शी विल डान्स विथ हिम, एम्ब्रॅस हिम अँड अल्टिमेटली लव्ह हिम बॅक. बघा, तो एक छोटासा नाईटँगल पक्षी, म्हणजे या ठिकाणी जे काही सिंपथी असते म्हणजे नाईटँगल सपोज पक्ष्यांना प्रेम, भावना ह्या ज्या गोष्टी असतात तर ते मानवाकडे असतात बघा ॲक्च्युली, परंतु त्या पक्षासोबत या ठिकाणी कंपेअर केल्यात, म्हणजेच पर्सॉनिफिकेशन, चेतना गुणोक्ती अलंकाराचा वापर या ठिकाणी लेखकांनी केलेला आहे. आणि मग तो पक्षी असा विचार करतोय की जर मी त्याला हे फूल आणून दिलं तर शी विल डान्स विथ हिम, दॅट बॉईज बिलोव्हड, त्या मुलाची जी प्रेयसी आहे ती त्याच्याबरोबर डान्स करेल, एम्ब्रॅस हिम, ती त्याला आलिंगन देईल अँड अल्टिमेटली लव्ह हिम बॅक, आणि ती त्याच्यासोबत प्रेम पण करेल, असं नाईटँगल थिंक करतोय. बट दिस इज अनअचिवेबल गिव्हन दॅट देर इज नो रेड रोज इन हिज गार्डन. But what happens? That was impossible for to get a red rose. There were not any kind of red rose in the garden. कुठल्याही गार्डनमध्ये रेड रोज नव्हतं आणि म्हणून तो स्टुडंट काय होता, नर्वस होता. दिस डीप इमोशनल इंटेन्सिटी इज ॲडमिरेबल टू द नाईट अँगल. आणि मग हे जे डीप इमोशनल इंटेन्सिटी, असं जे जसं एखादी व्यक्ती म्हणजे तुमच्यासारख्या वयातले मुलं जे आहेत प्रेमात वेडे झाल्यानंतर किती वेडं व्हावं हेही त्यांना कळत नाही, किती दुःखी व्हावं हेही त्यांना कळत नाही. इन दॅट वे दॅट बॉय वॉज ऑल्सो डीपली इमोशनल, खूप इमोशनल तो झालेला होता. ॲज शी सिम्पथायझेस विथ द स्टुडंट अँड दॅट नाईट अँगल सिम्पथायझेस. तो जो नाईट अँगल आहे तर त्याला त्या विद्यार्थ्याबद्दल करुणा वाटते, दया वाटते. शी टू होल्ड्स लव्ह इन व्हेरी हाय रिगार्ड मच लाईक द स्टुडंट डज. आणि जसं त्या मुलाचं त्या प्रेयसीवरती प्रेम होतं, इन दॅट वे त्या नाईट अँगलचं सुद्धा त्या मुलावरती इतकं प्रेम निर्माण झालं की त्या मुलाच्या प्रेमाखातर त्याला आपण एक रेड रोज आणून द्यावं, असं नाईट अँगल या ठिकाणी काय करते, विचार करते. ॲज ऑल द लिटिल क्रिएचर्स इन द गार्डन आर इन्क्वायरिंग ऑन द स्टुडंट्स, देन व्हॉट हॅपन्स, दॅट लिटिल अँगल जर्नी स्टार्ट फॉर द रेड रोज. आता तो लहान बिचारा पक्षी मात्र रेड रोज मिळण्याच्या ह्याच्यासाठी निघालेला आहे. देन व्हॉट हॅपन्स, नाईटँगल आस्क इच ॲनिमल्स इन द गार्डन. त्या गार्डनमधल्या प्रत्येक ॲनिमलला नाईटँगल विचारतो, हॅव यू सीन अ रेड रोज, हॅव यू सीन अ रेड रोज. अँड ऑल ॲनिमल्स आस्क्ड हिम की व्हाय यू वॉन्ट रेड रोज, तुला गुलाबाचं फुल का हवं आहे, असं प्रत्येक पाणी त्या नाईटँगलला विचारतायत. दॅट स्टुडंट्स एक्झॅगरेटेड विपिंग अँड कमेंटिंग ऑन हिज रिडिक्युलसनेस. अँड व्हॉट हॅपन्स, ऑल ॲनिमल्स, सगळे अॅनिमल काय करत होते, नाईटँगल पक्षाकडे इन्क्वायरी करत होते. अँड ऑल वेअर लाफिंग, आणि सगळे ॲनिमल जे आहेत तर त्या मुलाच्या क्षुल्लक गोष्टीसाठी हसत होते. कारण का, ते स्टुडंट्स एक्झॅगरेटेड विपिंग, तो एक्झॅगरेटेड म्हणजे अतिशय खूप रडत होता तो मुलगा. आणि मग इतक्या क्षुल्लक गोष्टीसाठी तो इतका रडतोय, आणि मग सगळे प्राणी त्याच्यावर कॉमेंट करत होते, व्हॉट रिडिक्युलस थिंग इट इज, किती हास्यास्पद ही गोष्ट आहे की रेड फ्लावरसाठी तो मुलगा इतका दुःखी आहे. द नाईट अँगल अंडरस्टूड हिज पेन अँड सेट आउट टू रिलीव्ह इट. बट नाईट अँगल वॉज अ व्हेरी स्मॉल लिटिल बर्ड, ओनली ही पेन फॉर दॅट बॉय. त्या मुलासाठी फक्त नाईट अँगलला दुःख होत होतं. त्याने सगळ्या प्राण्यांकडे दुर्लक्ष केलेलं आहे, जे लिटल क्रिएचर्स होते गार्डनमधले त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. आणि नाईट अँगल जो आहे पुन्हा आपल्या प्रवासाला लाल गुलाबाचं फूल मिळण्यासाठी निघालेला आहे. She visited all the roses trees in the garden, asking them to give her a red rose.
मग ज्या ज्या ठिकाणी गार्डनमध्ये फुलं असतील, प्लांट असतील रोजेसचे, त्या त्या ठिकाणी नाईट अँगल गेलाय आणि प्रत्येक रोजेसला त्याने विचारलेलं आहे की प्लीज गिव्ह मी अ रेड रोज, प्लीज गिव्ह मी अ रेड रोज, प्लीज गिव्ह मी अ रेड रोज, असं प्रत्येक रोजला तो विचारतोय. एक्सचेंज ऑफ हर सिंगिंग हर मोस्ट ब्युटिफुल सॉन्ग. आणि तो नाईट अँगल पक्षी प्रत्येक गुलाबाच्या झाडाला म्हणतोय, इफ यू गिव्ह मी अ रेड रोज, जर तुम्हाला रेड रोज दिलंस तर आय विल सिंग अ व्हेरी ब्युटिफुल सॉन्ग फॉर यू. मी तुझ्यासाठी खूप सुंदर असं गाणं म्हणायला तयार आहे. Unfortunately, none could produce a red rose but only yellow, pink and white. But there was total unfortunate. पूर्णपणे दुर्दैव त्या ठिकाणी होतं की दॅट नाईट अँगल कुडंट गेट अ रोज. देर वॉज डिफरंट रोज, येलो, पिंक, व्हाईट रोज वॉज अवेलेबल फॉर दॅट, वेअर अवेलेबल फॉर देअर, बट देर वॉज नॉट अ रेड रोज. रेड रोज मात्र त्या ठिकाणी नव्हतं. अँड दॅट इज वाय नाईट अँगल इज ऑल्सो व्हेरी सॉरोफुल. बट शी नेव्हर गिव्ह होप्स. तिने तिच्या आशा सोडलेल्या नाही आहेत. शी इज ओनली ट्राईंग टू फाइंड आउट द रेड रोज. आणि एक लाल गुलाबाचं फूल मिळण्यासाठी नाईट अँगल जे आहे तर खूप कष्ट आणि खूप त्रास त्या ठिकाणी घेत आहे. इन दिस वे दिस इज द हाफ पार्ट ऑफ द समरी. फक्त अर्धी समरी आपण या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. नेक्स्ट व्हिडिओमध्ये, नेक्स्ट चॅप्टरमध्ये आपण राहिलेली रिमेनिंग जी समरी आहे तर ती नेक्स्ट चॅप्टरमध्ये आपण पाहणार आहोत. तर खूप इंटरेस्टिंग अशी ही स्टोरी आहे बघा. खूप सुंदर सुंदर अशी स्टोरी आहे आणि त्याची समरी आपण पाहतोय फक्त. परंतु पूर्ण स्टोरी जी आहे तर क्वेश्चन आन्सर जेव्हा आपण डिस्कस करणार आहोत तर त्यावेळेला तुम्हाला नक्कीच ती समजेल. इतकं खूप सुंदर आणि छान अशा प्रकारची ही स्टोरी आहे. तर लिसन दिस व्हिडिओ केअरफुली अँड रिमेंबर ऑल द थिंग्स रिगार्डिंग द लेसन, द नाईट अँगल अँड द, हा जो लेसन आहे द नाईट अँगल अँड द रोज, या संदर्भातली जी समरी आहे तर ती लक्षात ठेवा. इन दॅट वे दिस इज द हा पार्ट ऑफ द समरी. इफ यू लाईक माय व्हिडिओ प्लीज लाईक, शेअर अँड सबस्क्राईब.